मंगलवार को सांसद गजानन बाबर ने पनवेल में आकर एमएसईबी के अधिकारियों से मुलाकात कर बिजली की समस्याओं पर चर्चा की और पनवेल शहर में बढ़ रही बिजली की समस्या को सुलझाने की मांग की। यदि ये मांग पूरी नहीं होती तो आने वाले समय में गठबंधन द्वारा पनवेल शहर में उग्र आंदोलन छेड़ा जाएगा, ऐसा ऐलान गजानन बाबर ने किया। वास्तविक जे लॉसेस फीडरचे जे सांगता आहेत ते फीडरचा लॉसला जबाबदार ग्राहक नाही, आणि ग्राहक जर चोरी करत असेल, ग्राहक जर वाईट मार्गे लाईट वापरत असेल, त्याचा पकडण्याचा अधिकार एमएसईबीला आहे। जर जुन्या 50 वर्षाच्या लाईनी जर त्या आउटडेट झाल्या असतील आणि त्याचा जर लॉस होत असेल, त्याला जबाबदार ग्राहक कुठला? एमएसईबी जबाबदार आहे। आणि या परिसरातले वरिष्ठ अधिकारी हे ते येऊन सुद्धा ते लोड शेडिंगच्या अधिकाऱ्यावरती जबाबदारी ढकलतात। कोणतरी मोहम्मद तगलगी येतो माणूस आणि सांगतो की या फिडरचे लॉस असे असे झालं, ते लॉस करण्यासाठी 11 तासाचं लोड शेडिंग देत आहेत ते। म्हणजे 11 तास लाईट बंद, त्याचं बिलिंग नाही, त्याचा वापर नाही, लोकांना त्रास आहे, आणि एमएसईबी नफ्यात कशी येणार? लाईट वापरून वापरलेल्या लाईटचे जर पैसे आले वेळेवर तर एमएसईबी नफ्यात येईल। आणि आमची आत्ता डिमांड आहे त्याने आजच्याच लोड शेडिंग 11 तासाचं ते कॅन्सल करावं। लाईटचं शॉर्टेज नाही याचं ते तोंडाने सांगतात। लाईट जर शॉर्टेज असती आणि जर एमएसईबीनं लोड शेडिंग केलं असतं तर ते आम्ही नक्कीच सहन केलं असतं। पण लाईट त्यांचा वापर देण्याचा किंवा त्याची अंमलबजावणी करण्याला त्यांच्या जर कामात कुचराई होत असेल तर त्याला ग्राहक दोषी नसून एमएसईबीचे अधिकारी आहेत। आणि त्यांनी कुठल्याही परिस्थितीत या ज्या गावाला त्यांनी लोड शेडिंग 11 तासाचं ठेवलंय ते ताबडतोब बंद केलं पाहिजे, आणि बंद नाही केला तर आम्ही परवा दिवशी रस्ता रोको करणार। बिजली की कोई समस्या ना होते हुए भी पनवेल शहर में लोड शेडिंग क्यों की जा रही है, ऐसा सवाल शिवसेना जिला प्रमुख बबनदादा पाटील ने उपस्थित किया। ते जे कारण सांगतात ते न पटण्यासारखे कारण आहे। कारण वीज असून भरणीमा वीज नसेल तर भरणीमा असतो, पण जे शॉर्टेज पैसे कमी वेळ येतात ते कारण जबाबदारी गिराकाचे ना। मी बिल भरतो आणि हा बिल भरत नाही तर त्याचा मीटर चोरा त्याने काढून नेवा ना, त्याचा बिल भरणाऱ्याला चुकीचं हे चाललं। आणि एक दोन दिवसाचं नाही, हे गेले 4 महिने 8 महिने हा प्रकार चाललेला आहे। मुंबईपासून आपण एक्सप्रेस मुंबईपासून हे पनवेल नवीन मुंबईचे आणि मध्य असताना 40 गावामध्ये 4 महिने लाहीत नाही, म्हणजे आपण कुठे आहोत हीच आपल्याला आता समजायला पाहिजे। पनवेल शहर के नागरिक समय समय पर बिजली के दरों का भुगतान करते हैं, उसके बावजूद बिजली कटौती क्यों होती है, ऐसा सवाल भी बबन दादा ने पूछा। जे लाईट पैसे भरतात त्यांना लाईट मिळाली पाहिजे अशी तुम्ही तजवीज करा ना। आमचं कुठं म्हणणं आहे, जे लाईट देत नसेल पैसे भरत नसेल त्यांचे कापून न्या, मीटर काढून न्या, आणि तुम्ही नेता जो प्रामाणिक बिल भरतो त्याला न्याय द्यावा, अन्यथा हा पनवेल तालुक्यातला प्रत्येक नागरिक घरातली स्त्री असो मुलगा असो फार ह्या असंतोष निर्माण झालेला आहे, आणि हा असंतोष बाहेर आल्यानंतर काय होईल याची सगळी जबाबदारी आपल्या अधिकाऱ्यांवर राहणार आहे। जिल्हा परिषद सदस्य संजय जांभळे, पूर्व जिल्हा परिषद सदस्य परेश पाटील, तालुका प्रमुख रामदास पाटील आदि सहित शिवसेना के पदाधिकारी एवं कार्यकर्ता तथा एमएसईबी के अधिकारी उपस्थित थे।